नमस्कार मंडळी, सांगितलं एका इंस्टाग्रामवरच्या मित्रांनी मला फोन मारलो आणि मला म्हणालो आमच्याकडे एक असा ठिकाणा की त्या तू कधीच बघू नसतला. तर मी सांगितलं चल काहीतरी उगाच सांगा नको. तर मला म्हणालो येऊन तरी बघ एकदा. माका पण एक दिवस सुट्टी होती. जय विचारलं जाऊया रे. तर जय म्हणाला ठीक आहे जाऊया, उद्या माझा पेपर, आज माझा काय नाही. तर दोन माणूस आमका त्यांनी नेवच्याटी पाठवलेल्या आणि त्यांच्या गाडीवर आम्ही बसलो आणि आम्ही आता चाललो डोंगरावर. तर डोंगरावर चढताना तुमका अशा प्रकारची वाट दिसतली. रस्ता थोडं खडबडीचा मंडळी, डबल शीट असला तर कसाच पडा होऊचा ना. दोन्हीसाठी झाडं झुडपा आणि डोंगराच्या माथ्यावरती मंदिर. जसजसे आम्ही वरती जाऊ तसं माका बरा वाटा होता. ह्यो काय कशी काय गाडी चालवतो तात मला काय कळना आलं इतकी फास्टमध्ये. त्याका मला वाटतं सर्वची सवय आहे. त्याच्यानंतर आम्ही फायनली वरती पोहोचलो. तुम्ही बघू शकता जरासा आमका चलाचा होता वरती जाऊन आणि वरती गेल्यानंतर आमका त्या मंदिर दिसतला आणि जसं जसं आमका वरती जावं होतं तसं तसं एकदम भारी वाटा होता. आणि ह्या काय बघते तर काय पॉवरफुलच नजारा होतो, खतरनाक एक नंबर. तर मंडळी वरती गेल्यानंतर गावातली काय का मका मंडळी सर दिसली. ती देवळा कलर वगैरे घालू होती, स्टाईल्स वगैरे घालू होती, असं तुम्हाला पोरगो गाडीवरती म्हणा होतो. तर प्रत्यक्ष आपण थैसर जाऊन बघूया काय काय करू होते ते. तर नजारो बघा ह्यो मंडळी एक नंबर हो भाई, खतरनाकच एकदम वाटा होता ह्या बघून. त्याच्यानंतर मी देवळात गेले, देवाचं दर्शन घेतले आणि या देवाबद्दल मला हिस्ट्री जाणून घ्यायची होती. त्याच्यामुळे मी त्यांना विचारले या देवाचा इतिहास काय हा. चला तर आम्ही त्यांना विचारूया इतिहास काय हा. ज्या ठिकाणी पोहोचलात त्या श्रीदेव सिद्ध महापुरुष मंदिर या देवस्थानकडे तुम्ही पोहोचलात. ज्या सांगलीपासून 6 ते 7 किलोमीटर असतं आणि सिद्ध महापुरुष मंदिर समोर दिसतात तर तुमका सांगली गाव, बरोबर त्याच्या विरुद्ध दिशेत मोरेगाव, इकडे आंबेगाव आणि पुळास अशा या 4 गावांच्या सीमेवर या देवस्थान वसलेलं असं. म्हणजे तसं बघू गेला तर 2 तालुक्यांका या डोंगर जोडतात. समोर सावंतवाडी आणि इकडे पुढा 2 तालुक्यांच्या सीमेवर या भाग असा. सिद्ध महापुरुष मंदिर आणि भैरवी मंदिर असे 2 मंदिर आहे सर. असे भैरवी मंदिर उजव्या हातात भैरवी मंदिर. इथे सिद्ध महापुरुष म्हणजे ह्या महापुरुषांनी इथे समाधी घेतल्यानंतर त्याच्यानंतर त्याचे जे शिष्य होते जिवंत समाधी घेतली गेली आणि त्याचे शिष्य जे होते 5 त्या शिष्यांनी इथे जिवंत समाधी घेतली. अशा प्रकारे या देवस्थानाची माहिती आहे. मानकरी गोसावी आम्ही अनिल मुलगा त्यातले मानकरी 4 गावचा. आणि तुम्ही असं म्हटलं गणपती पूजन केलं जातं म्हणजे वार्षिक जेवढे काही कार्यक्रम असतात. कारण ह्या देवस्थान म्हणजे कसं आहे, जशी प्रत्येक गावात ग्रामदैवता असेल तशी या 4ही गावची ग्रामदैवता असेल. पण 4ही गावांचा या मूळ व्यवसाय ते मंदिर असा. इथे ज्या पायथ्याशी जिथून तुम्ही इथून काजूचा बाग संपल्यानंतर तुम्ही चढाक चालू केला जो रस्तो वर येलो तिथे 250 उमरे म्हणतात तसे 250 कुटुंब इथे घरा होती त्यावेळी. म्हणजे जुनी जाती वगैरे आता कुठे खुदाई झाली काय झाला JCB जर मारल्याने तर जुनी जाती मडकी वगैरे अशा गोष्टी आता मिळतात. या इथे वस्ती होती. त्याच्यामुळे ते लोक इथे सगळे जे आपले वार्षिक कार्यक्रम असतात ते इथे साजरे करायचे. 1.5 दिवसाचा गणपती असतं आमचं, नागपंचमी, राखी पौर्णिमा, पोत्याची पुनाव असतात. त्याच्यानंतर नवरात्रीत 9 दिवस याचं घटस्थापना केली जाते. रुजवान वगैरे जे आपल्या गोष्टी असतात इतर देवस्थानात असतात तर हे सगळे गोष्टी होतात. आणि त्याच्यानंतर आपल्या ह्या देवस्थानाचा चवाटो असा खाली तिथे होळी असतात, तिथे होळी असतात आणि इथे देवस्थानाची होळी आणि ती चवाट्यावर असे 2 होळी इथे घातल्या जातात आंब्याच्या झाडाचे. आपण जे आपली जी प्रथा असतात असे सगळे उत्सव इथे आपण साजरे करतो. ह्या पहिला मंदिर जो होता ना आता पुरातन म्हणजे दगडी बांधकाम आणि कौला अशा स्वरूपात होता. त्याच्यानंतर काही वर्षांनी कौला वाऱ्यात उडान जाऊ लागली, त्याच्यामुळे पत्र्याचा ह्या केला. पत्र्याची पण तीच परिस्थिती होती की एवढा वारा इथे असा त्याच्यामुळे पत्रे उडान जाऊ लागले. म्हणा 4 जे गाव असत त्या 4 गावांच्या मानकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी एकत्र बसून मिटिंग घेतली आणि म्हणाले की आपण एका आता चांगल्या प्रकारे म्हणजे स्लॅबचं वगैरे आपण एका स्वरूप देऊया. तर आता जर तुम्ही स्वरूप बघताय एका आता व्यवस्थित स्लॅब टाकून पिलर उभे करून स्लॅब टाकून आज आपण गेले 4 दिवस आम्ही आता इथे सगळे मानकरी असत, काही आमची मंडळी असत, ते आता मित्रमंडळी असतात ते आता इथे फरशीचं काम पूर्ण केलं आणि आता कलर पेंटिंगचं काम पूर्ण केलं. असे आता काम आम्ही यावे. आता शिवरात्र येतं ना, तर शिवरात्रीच्या नंतर भंडाऱ्याचा उत्सव असतो आमचा वार्षिक उत्सव. माझा 500-600 पर्यंत माणसं त्या दिवशी येतात. तर त्याच्या दृष्टीने आम्ही आता कार्यक्रम चालू केले. नाटक भेटत असतात अशा त्यांचं थोडीशी खूप मस्त वाटला इथं जेवण आणि एक नंबर स्पॉट आहे. म्हणजे तुम्ही पण बघू शकताय, तुमका दाखवायला मी आले. आता त्या मंदिरात इथे आमचे मानकरी कौल प्रसाद घेतात. त्या पाशाने बरेच लोक बऱ्याच ठिकाणांना आपल्या कौल प्रसादासाठी येतात. मुख्य करून ह्या वर्षी आम्ही ह्या देवळाचं काम बऱ्यापैकी पूर्ण केलं. पुढच्या टप्प्यात आम्ही त्या देवळाचं सगळं काम पूर्ण करतो सगळ्यांच्या सहकार्य. ह्याचा म्हणजे खूप पुरातन काळातलं मडके असं आहे. म्हणजे आमचे पण जे आजोबा पणजोबा ज्या व्यक्तींना आम्ही बघितलं त्यांना पण तर माहिती नाही तर कधीच असं बघून तर एकदम नवीन वाटतं ना. नवीन वाटतं. आता कार्यक्रमाचं स्वरूप खूप मोठा वाढला पण त्यावेळी ज्यावेळी कार्यक्रम व्हायचे ना त्यावेळी त्या मडक्यात जेवढ्या पाणी असायचं
तेवढ्या पाण्यामध्ये पूर्ण कार्यक्रम व्हायचो भंडाऱ्याचा त्या मडक्यात. कारण आणि त्यावेळी ज्यावेळी देऊळ आमचा कोसळला वाऱ्यात देऊळ गेला ना त्याच्या देऊळ पडला मडक्यात पण मडक्यात फुटला नाही. कौला वगैरे त्याच्यावर पडली. त्याच्यात पण कौलावरती असं असं झालं. कांदा होती ना जेव्हा वाऱ्यात देऊळ गेला हा. ना त्यावेळी मडक्यात देऊळ पडला पण तो मडक्यात फुटला नाही. म्हणजे पर्यटकांसाठी हा चांगला एक स्पॉट असा आहे हो, आपल्या सावंतवाडी कुडाळच्या सीमेवरचो दोन्ही तालुक्यांच्या. म्हणजे पावसात बघण्यासारखी असते इथली हिरवळ, खाली एक एक धबधबो पण असा. हो त्यांच्याने मला फोनवरती सांगलेला पण त्याच्यापेक्षा एकदम आश्चर्य खराब भारी वाटला. म्हणजे आपण पहिल्यांदाच मी तर वर्णन पहिल्यांदाच सांगतो त्याच्यापेक्षाही अनुभवणं खूप वेगळा आहे. होय, होय. इथे येऊन स्वतः प्रत्यक्ष आम्ही रेग्युलर येत असतो, आमका तर वेगळं पण वाटणार नाही, पण अचानक जे पर्यटक येतात इथे तुमच्यासारखे जे युट्यूबर येतात त्यांच्यासाठी हा खूप वेगळा आहे. तर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या लोकांका बसला असताना ठिकाण आणि मंडळीनं तुमका या वयसर हरकतच नाही, बिंदास कधी पण या. आपले सगळे मंडळी असत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. इथे आणि येऊचं तुमका असत ना तर सगळ्या गावातनं पायवाटे असत, पण जर तुमका टू व्हीलर आणूचे असत तर टू व्हीलर साठी सांगेली गावातून तुमका रूट सावंतवाडी, माडकोल, त्याच्यानंतर सांगेली, सांगेलीतून जसे आम्ही आता आलो गिरिजनाथाच्या मंदिराकडनं गुरुगुटवाडी आणि गुरुगुटवाडीतनं पुढे सिद्धमहापुरुष मंदिर मठ. मठ म्हणून ह्यो प्लेस जरासो परिचित आहे लोकांना. होय. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आमचा वार्षिक मोठा कार्यक्रम असता भंडाऱ्याचो. तर त्या दिवशी आम्ही तुमच्या वतीनं आम्ही सगळ्या तुमच्या प्रेक्षकांना आवाहन करतो की या कार्यक्रमात तुम्ही जरूर या. दुपारपासून कार्यक्रमाची सुरुवात होता इथे, त्याच्यानंतर रात्री पूर्ण रात्रभर रात्री तिथे मग घटस्थापना होता. कारण या नवनाथाचं एक अवताराचं एक मंदिर असा घटस्थापना होता. त्याच्यानंतर घटस्थापना झाल्यानंतर रात्री भजन कीर्तन असे कार्यक्रम होतात आणि आणि प्रॉपर दशावतार नाटक त्यांच्या साजासह मोरेश्वर दशावतार नाटक पण हेसर होता. मोरेश्वर दशावतार नाट्य मंडळ मोरे तालुका कुडाळ यांचं नाटक दरवर्षी असतं. ते स्वतः ते नाटक करतात. कुठल्या आर्थिकीची ती एक अपेक्षा नसतात त्यांची, ते दरवर्षी नाटक करतात. ते पण चलत येतात सगळे दशावतारी वगैरे ते चलत येतात. पेटी टबला सगळे घेऊन डोक्यावर पेटी सामील घेऊन ते स्वतः प्रत्येक कलाकार आपल्या डोक्यावर तो पेटारा घेऊन येऊन इथे नाटक करतात. साधी गोष्ट नाही इतक्यावर गाडीने आणि इथे पाण्याची सोय नाही, म्हणजे पायथ्यात गेल्याशिवाय पाणी नाही. पूर्ण या पाणी आयोजन आधीच केलेलं असतं. त्याच्याआधी आम्ही 8 दिवस आधी येऊन ते सगळे नियोजन करतो. तर मंडळीनं तुमका मी सांगतोय ह्या स्पॉट वरती नक्की द्या. एक नंबर माका तर मी तर पहिल्यांदा जो स्पॉट बघलोय एक नंबर स्पॉट हा. आणि ह्यो मेन म्हणजे कसं माहिती कोकणातलं एक लपलेलं स्पॉट हा. या आपण काही इतके दिवस माहीत सुद्धा नव्हता. त्यांच्या नेमका जेव्हा कॉलवर सांगण्याने तेव्हा आम्ही पहिल्यांदा मी तर असं म्हटलंय की असाच काहीतरी असताना नॉर्मल, पण प्रत्यक्षात जेव्हा वयसर मी आता येईल ना तेव्हा मला कळला की ह्यो स्पॉट काय आहे. पूर्ण तुम्ही बघू शकता, सगळा दिसता वरसून. एकदम भारी लोकेशन हा. तुम्ही याचा आनंद 9 तारखेक तुम्ही याचा आनंद घेऊ शकताय. लोकेशनला तुम्ही येऊ शकताय आणि सगळे आपले मंडळी असलेले सगळ्या मंडळींसोबत तुम्ही आनंद लुटू शकताय येऊन. सो नक्की या. डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्यांची आम्ही आयडी बी देते यांचे आणि त्या आयडीवरती त्यांना फॉलो वगैरे करा, मेसेज वगैरे करून तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून येऊ शकता. प्रत्यक्षात त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट घालू शकता नाही, कारण ते एक रिस्की गोष्ट आहे. त्याच्यामुळे इंस्टाग्राम आयडी घालते त्यावर तुम्ही मेसेज करा आणि तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकताय. धन्यवाद.